नमस्कार मित्रांनो. खरं बघायला गेलं तर जो हुशार आहे, प्रामाणिक आहे आणि ज्याच्यामध्ये कष्ट करण्याची ताकद आहे, अशानेच शेती करावी. अशिक्षित शेतकरी स्वतःला दारिद्र्यात लोटतो. या उक्तीप्रमाणे आपण बघायला गेलं तर जो अशिक्षित आहे, ज्याचं शिक्षण थांबलेलं आहे, अशी लोकं आज आपण बघायला गेलं तर शेतीमध्ये कार्यरत आहेत. आणि जी हुशार आहेत, ज्यांनी मोठमोठ्या डिग्र्या घेतलेल्या आहेत, ज्यांचं BSc MSc ॲग्रिकल्चरमधून झालेलं आहेत, अशी लोकं आज नोकऱ्यांमध्ये आपल्याला दिसतात. आणि जी अडाणी लोकं आहेत त्यांचा भरणा शेतीमध्ये दिसतो. हे परंपरेनं आलेलं आहे. मग तर माझं तर मत आहे की हुशार लोकांनी शेती करावी. तर हे तुम्हाला ऐकायचं असेल तर आपण सलगपणे माझे व्हिडिओ बघत राहा आणि हे तुम्हाला मी पटवून देईन. धन्यवाद.